नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण ओरिओ बिस्किटपासून मोदक बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी 2 ओरिओ बिस्किटचे पाकिट घेतले ते 10-10 रुपयेवाले। त्यांना असे आपण काढून घेऊया। बिस्किट बघा, दोन्ही पाकिट 10-10 रुपयेवाले काढून घेतलेले आहेत। तर हे बिस्किट आपण ना काढून घ्यायचे असे, आणि त्याच्या आतमध्ये बघा व्हाईट क्रीम असते, ती क्रीम काढून घ्यायची अशी एका साईडला ठेवायची, एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये। बघा अशी निघते, एकदम चांगल्यापणा अशी निघते व्यवस्थित एकदम। तर सगळ्या बिस्किटांचे आपण हे काढून घेऊया। तर बिस्किटांचं ना क्रीम पूर्ण काढून घेतली, तर त्याचे तुकडे करायचे असे बारीक एकदम आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे। तर त्याची क्रीम बघा एवढी, मधली व्हाईट क्रीम एवढी निघालेली आहे, ती नंतर आपण यूज करायची, मोदकाच्या मध्ये भरायची, चांगले लागतं चवीला। तर आता हे मी मिक्सरला नेऊन बारीक करून आणते। हे सगळं मिक्सरमधनं बघा बिस्किट बारीक करून आणलेत, एकदम बारीक करायचे अशी। तर आपण पहिली ना क्रीम कालवून घेऊया। तर ही क्रीम आहे बघा, तर ह्याला मिक्स करायची चांगली अशी चमच्यानं, ना तर हाताने जरी केली ना तुम्ही, पूर्ण एक जीव करून घेऊया आपण हिला। अशा पद्धतीने बघा एक जीव करून घेतलेला आहे। चांगली चमच्याने मिक्स करा, हाताने मिक्स केली तरी चालतात। जर तुम्हाला पाहिजे असले त्याच्यात बदाम, काजू, पिस्ता टाकू शकता। थोडीशी गोड अजून पाहिजे असेल तर ह्यात तुम्ही थोडीशी साखर पण टाकू शकता। बदाम, काजू, पिस्ता टाकल्यानंतर ह्याला कलर पुराने एकदम छान असे दिसतील मोदक, आणि झटपट प्रसादाला वाटायसाठी लहान मुलांना पण आवडतील आणि चवीनं खातील एकदम। तर आता हेच काय मिक्स करून झालेलं आहे। आता ही 2 बिस्किटांचे पाकिट आपण बारीक करून घेतली होती, तर त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा तूप टाकायचं। बाहेर ना जरा आमच्या इथं जास्तच पाऊस पडतोय, तर जरा तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा। आणि ह्याच्यामध्ये बघा हे पहिलं आपण कालवून घेऊया, जे आपण तूप टाकलेलं आहे ना अर्धा चमचा, कारण 2 पाकिटाला अर्धा चमचा तूप टाकायचं आणि एक जीव करून घ्यायचं। मिक्स करून घेतलेलं आहे बघा चांगलं। आता ह्याच्यामध्ये बघा थोडं थोडं दूध वतायचं। दूध कोमट दूध घ्यायचं, थंड दूध घ्यायचं नाही आहे। एकदम जास्त टाकू नका, थोडं थोडं टाकून ना घट्ट एकदम मळून घेऊया आपण। असं बघा मस्तपैकी ना मळून घ्यायचं। तूप आणि दूध टाकल्यानंतर ना चांगलं असं घट्ट मळून घ्यायचं, म्हणजे त्याचे मोदकाला ना चकाकी चांगली येते आणि मोदक दिसायला छान लागतो आणि खायला पण छान लागतो। दिसतो पण चांगला आणि खायला पण चांगला लागतो। आता अजून एक गोष्ट, तुम्हाला ह्याच्यात पण तुम्ही बदाम, काजू टाकून करू शकता। एकदम पातळ काप करायचे आणि मिक्स करून करू शकता तुम्ही। तर आता हे मोदकाचा बघा मी साचा घेतलेला आहे, तर ह्याला पहिला आपण तूप लावून घेऊया। अशा पद्धतीने तूप चांगलं लावून घ्यायचं सगळीकडून, जेणेकरून आपण जर मोदक केला ना तर एकदम पटकरून निघेल। आणि कधी पण आता मी भरपूर मोदकाच्या रेसिपी टाकलेल्या आहेत बघा, नवीन नवीन प्रकारचे मोदक टाकलेले आहेत। तर तुम्ही ते जरी हे जे आपल्या दूध पावडरचा जरी मोदक वगैरे जर बनवला ना, तर कधी पण तुम्ही जे आपण बनवतो ना ते घट्ट बनवून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर करायचा प्रयत्न करायचा, आणि त्याला मळून पण चांगलं घ्यायचं, म्हणजे मोदक चांगले बनतात बघा। तर असं पातळ लेयर करायची एकदम, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला जरी मध्ये ना क्रीम भरायची आहे, तर असं आपण दाबून दाबून चांगलं भरून घेऊया। बघा किती छान असं दाबून भरलेलं। आता ना मोदक साच्यानं बंद करून घ्यायचा बघा, असा बंद करून घेऊया आपण। आणि त्याला अशी पिन असते बघा एक, ती पिन पण लावून घ्यायची, म्हणजे उघडत नाही आधीमध्ये जरी आपण हे केलं ना तर उघडणार नाही तो। आता हे बोटानं ना त्याला आपण असं करून घेऊया, म्हणजे तो सगळ्या बाजूने चांगला भरला पण जातो असं मस्त। आणि मुंबईमध्ये जास्तच पाऊस आहे, गावी पाऊस आहे का? तो काही असं भरून घ्यायचं, मध्यभागी भरायचं, अशा प्रकारात दाबून दाबून का नाही मध्ये भरून घ्यायचं चांगलं। साईडला नाही आलं पाहिजे, तेवढ्यासाठी पहिलं साईडला ना लावून घ्यायचं। आता ह्याच्यावरनं बघा हे पातळ असं लावून घेऊया आपण, हे बघा असं, आणि बंद करून टाकायचं। जेवढं होता होईल एवढं ना दाबून भरायचं बघा। बघा असं असं वरून वगैरे दाबायचं, म्हणजे मोदक ना एकदम मस्त असा निघतो। आता आपण पिन काढून घेऊया।
बघा किती छान निघालेला आहे. बघा मस्त. आता ही जी साईडला जे आलेलं आहे ना बघा, ही साईडला असं ते फक्त असं बोटानं काढायचं नाही तर असं दाबलं तरी चालते. बघा किती छान झालेलं आहे सगळ्या बाजूनं. बघा किती मस्त असं झालेलं आहे. अशा पद्धतीने बनवून घेते. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.